lemon juice, turmeric and glass. First time we will take some water on glass, in glass, and after we add some turmeric in water. I add. I add. Good. Turmeric means what? हळद. Then after I add some detergent. So just color of water is yellow. Observe the color first. What is the color of water now? Yellow. What is the color? Yellow. Now see that color. What effects will happen when she will add the detergent? See the effect. What happened? Brownish red. And after I will add lemon juice. See again that water become yellow. Clap for this experiment. Good. नंतर काय झालं? Good. परत लेमन टाकलं की आपण लेमन ज्यूस टाकलं की Very good. पाणी घेतलं आणि आपण कपडे पावडर घेतलं आणि लिंबू ज्यूस घेतलं आणि हळद घेतली. मग अर्धे पाणी टाकलं त्याच्यात, मग हळद टाकली, मग ते पाणी येल्लो झालं. मग आपण कपडे घेतले, त्याच्यात थोडीशी पावडर टाकली, मग ते पाणी लाल झालं आणि त्याच्यात परत लिंबूचं पाणी टाकलं ना, मग ते एक गिलास घेतला आणि त्याच्यात पाणी टाकलं आणि मग डेटाची कपडे धुवायच्या मशीनचा निरमा टाकला आणि मग ती पाणी येणं झालं. मग हळद टाकली की ती पाणी येणं झालं. लिंबूचं पाणी टाकलं किती रेड झालं. येलो झाला. त्यानंतर निरमा पावडर टाकली. त्यानंतर कलर रेड झाला. परत मग लेमन ज्यूस टाकला. परत मग त्याचा रंग डिटर्जंट टाकले. तू सांगायचं आता जाऊ. लेमन टाकले. त्याला झाले. परत हळद टाकली. पाणी टाकलं, हळद घेतली, मग ती पिवळा झाला. मग टाकला, मग ती रेड झाला. मग लेमन ज्यूस टाकला, मग ती पाणी टाकलं, त्याच्यानंतर हळद टाकली, ते पाणी येणं झालं. त्याच्यानंतर निरमा पावडर टाकली, मग ते पाणी रेड झालं. त्याच्यानंतर लेमन ज्यूस टाकला. हळद. मग कलर कोणता झाला वॉटरचा? हळद टाकली की येलो झाला. मग आता त्यानंतर दीदीने काय टाकलं त्यात? निरमा पावडर. मग कोणता कलर झाला? रेड. व्हेरी गुड. गुड. आपण निरमा पावडर टाकली, मग कलर कसा झाला? नंतर आपण लेमन ज्यूस टाकलं, मग कलर कसा झाला? लेमन ज्यूस टाकलं. लिंबू. निरमा पावडर टाकली, कलर कसा झाला? रेड झाला. परत आपण काय टाकलं? लेमन ज्यूस टाकलं. परत कलर कसा झाला? परत येलो झाला.
हे पाणी टाकलं. इकडे माझ्याकडं. निरमा पावडर टाकली. मग कलर कोणता झाला? निरमा पावडर टाकली की रेड झाला. परत लेमन ज्यूस टाकला की परत येलो झाला. निरमा पावडर हा निरमा पावडर टाकली. निरमा पावडर टाकली की कलर रेड झाला. परत आपण लेमन ज्यूस टाकला की नंतर येलो झाला. किंवा गुड. हळद कुठे टाकली आपण? आणि येलो झालं म्हणून त्याच्यामध्ये निरमा टाकला आणि रेड झालं म्हणून परत लेमन ज्यूस टाकला ते पाणी पिवळं काय घेतलं तिथे नाही? कलर रेड झाला. नंतर लेमन ज्यूस टाकला. परत येलो झाला. नंतर येलो झाला. नंतर येलो झाला. वॉशिंग. काय चाललंय तुमचं? लिंबू पाणी ज्यूस टाकला त्याचा कलर येतो. पाणी घेतलं नंतर मग हळद टाकलं ते येलो झालं. निरमा घेतला मग ते रेड झालं. नंतर लेमन ज्यूस घेतला मग ते येलो झालं. त्याला कलर कसा झाला? हळद टाकल्यानंतर पाणी टाकल्यानंतर पिवळा कलर झाला. पिवळा झाला. नंतर तिने निरमा पावडर. निरमा पावडर टाकली. पाण्याचा कलर लाल झाला. गुड. परत तिने लेमन ज्यूस टाकलं. लेमन ज्यूस टाकला. पाण्याचा कलर हा, छान. त्याचा कलर कसा झाला? हा. गुड. नंतर निरमा पावडर टाकली. त्याचा कलर कसा झाला? रेड झाला. नंतर आपण लेमन ज्यूस टाकला. लेमन ज्यूस. नंतर त्याचा कलर प्रत्युषा. प्रत्युषा. हा मग रेड झाल्यानंतर काय केलं? लेमन ज्यूस. लेमन ज्यूस टाकला. परत येलो झाला. पाणी टाकलं. थोडी हळद टाकली की पाणी येलो झालं. नंतर निरमा पावडर टाकली. निरमा पावडर टाकली की पाणी रेड झालं. नंतर लेमन ज्यूस टाकला की पाणी येलो झालं. गुड.